सादर करते. थकले ग आई. आई, पुन्हा एकदा तुझी खुशी मिळेल का? आई, पुन्हा एकदा तुझी खुशी मिळेल का? पुन्हा नात बनून तुझ्या मांडीवर विसावता येईल का? पुन्हा नात बनून तुझ्या मांडीवर विसावता येईल. मी आजीला आई म्हणायचंय, त्यामुळे कविता तिच्यासाठी. तुझा मायेचा हात डोक्यावरून फिरेल का? तुझा मायेचा हात डोक्यावरून फिरेल का? सांग ना गाई, तू परत येशील. सांग ना गाई, तू परत येशील. अंधारातून रस्ता शोधत आहे. अंधारातून रस्ता शोधत आहे. आई, खरंच रातकिड्यांचा खूपच आवाज होता. आई, खरंच रातकिड्यांचा खूपच आवाज होता. वळण खूप आहे. वळण खूप आहेत. आई, खरंच ग, मी तुला पुन्हा शोधत आहे. थकले गाई परीक्षा देता देता. थकले गाई परीक्षा देता देता. डोळ्यातला अश्रूंचा बाण रोखता रोखता. भीती वाटते आई. भीती वाटते आई डोळ्याच्या पापण्या मिटायला. भीती वाटते आई डोळ्याच्या पापण्या मिटायला. रस्ता तर चुकणार नाही. रस्ता तर चुकणार नाही. हरवले तर कोणी येईल शोधायला. नको आता मोठं होणं. नको आता मोठं होणं. पहाटेच्या अंधारात दिवस उगवले. हवय ग ते पुन्हा बालपण. हवय ग ते पुन्हा बालपण. ना कोणता तणाव, ना कोणतं दडपण. लेकींना आता आईची आई व्हायचं आहे. लेकींना आता आईची आई व्हायचं आहे. वैराण या जगात प्रत्येक स्त्रीला स्वतःच सावरायचं आहे. हिम्मत करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. आपल्या आईला आपणच माहेरपण द्यायचं आहे. आपल्या आईला आपणच माहेरपण द्यायचं आहे. धन्यवाद.